दिव्या बसले झोपड्यावरती मस्त झोके घ्यायला. मस्त वाटतं एकदम. कसं वाटतं? मस्त वाटतं. रवतोयच हो होतं. हा नको. तू का बसा जागा उठ उठ दिव्या चल उठ उठ चल. आई किती वर्षांनी झोपावर बसतो. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिलं तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आज सुट्टीचा दुसरा दिवस आहे, जसं की बोललो होतो दोन्ही दिवस मस्त ब्लॉग येणार आहेत एकदम म्हणून. आणि आज पण आपला ट्रॅव्हल ब्लॉगच होणार आहे मस्त, पण आज एकटा नाही जाणार आहे, आज घरातल्यांना घेऊन जाणार आहे. जसं की तुम्ही थंबनेल बघितलात तर आपल्यासोबत आई आहे, बाबू आहे, दिव्या आहे. फक्त पप्पा नाहीत, पप्पा कामावरती गेलेले आहेत. पण त्यांनी आम्हाला परमिशन दिली की तुम्ही जाऊन येऊ शकताय म्हणून, मी नाही तर जायचं थांबू नको असं बोललेत. आणि त्याच्यामुळेच काल पप्पा आणि आम्ही गेलेलो. तर मंदिराकडे एकदम जबरदस्त कमेंट आले. जसं की मी बोललो होतो की गावाशी लोक एकदम जोडलेली असतात, कनेक्टेड असतात आपल्या मंदिराशी. गावच्या आपलं ग्रामदेवत असतं, कुलदेवता असते. तर खूप असं जबरदस्त वाटतं बघितल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर. तर मस्त ब्लॉग पण एकदम मस्त झाला थोडक्यात, पण मजा आली मला. मीच बघून एकदम प्रसन्न झालो. तर तुम्हाला तर नक्कीच आवडलं असेल. आणि स्पीकर वगैरे असतात जत्रेला, त्याच्यामुळे गडबड होते. आणि मग व्हॉइस ओव्हर करायला घरी येऊन एवढा वेळ भेटत नाही एडिट करायला रात्री, कारण गडबड चालू असते. परत भाड्यांचा मध्येच फोन येतो, कधीतरी जावं लागतं त्याच्यामुळे. सो आता जास्त बोलत नाही. आता मी तर रेडी झालो आहे आणि आई आणि बघूया कसे रेडी होतात. आज दिव्या आणि सगळे असणार आहेत. तर पहिल्यांदा आम्ही असे घरातले म्हणजे फॅमिली आईला वगैरे घेऊन असं जातोय. तर असं म्हणजे जिकडे आपण आता जाणार आहोत तिथे तर खूप असं चांगलं वाटतंय, भारी. आई आहे तर चला जाऊया, लेट्स गो. फायनली वरच्या घरी आपण आलोय आणि आई तर रेडी झालेली आहे. बाकीचे पण तुम्हाला दाखवतो. दिव्याची पण तयारी झाली. टाइम आता झालाय बघू शकताय. आज पण लेटच 2:30, कारण आज पण पावसाचं वातावरण झालेलं, पण आता बऱ्यापैकी पाऊस गेलेला आहे म्हटलं तरी चालेल, काय सांगू शकत नाही. पण मगाशी असं वाटत होता की पाऊस पडणारच आहे म्हणून. दिव्याची राहिली फक्त, बाबू काय बाहेरच आहे त्यामुळे. चला ही बघा दिव्या अशा प्रकारे रेडी झाले. खय जातो दिव्या? खय ठिकाण काय? हा वेंगुर्ला कॅन्सल झाला. वेंगुर्ला जाऊया चला मस्त. तर आई पहिल्यांदा हा रिझन हा असा हो कळतालच तुमका. तर चला वेळ नको गाडी, निघूया. कुडामध्ये तर पोहोचलो मंडळी. आणि कुडापासून थोडा पुढे आलोय आपण आता, पिंगोळीच्या पुढे. वेंगुर्ला रोडवरती आहोत, कुडा वेंगुर्ला. आणि वाजलेत करेक्ट आता 3 वाजायला 5 मिनिटं शिल्लक आहेत फक्त. तर बघूया कितीपर्यंत पोहोचतोय. 3:30 पर्यंत पोहोचू वेंगुर्ल्यामध्ये. तर बऱ्याच जणांना कळलं पण असेल की वेंगुर्ल्यात आता कुठच्या बीचवर जाणार आहोत. आणि आमची काही रिक्षा आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. म्हणजे 2 व्हीलर वगैरे असते तर आणखी 2 गाड्या बघाव्या लागणार होत्या आम्हाला, म्हणजे सगळे एकत्र जात असलो तर. आणि पाऊस आता गेलेला आहे, आता मस्त ऊन पण पडलाय मध्ये मध्ये. कदाचित पुढे गेला असेल पाऊस, कारण काल रात्री पडलेला जोरदार. फायनली मंडळी आपण पोहोचलोय आणि टाइम झालेला आहे करेक्ट 3:32. सो बाहेर उतरूया. गाडी व्यवस्थित दगड वगैरे लावून ठेवतो. गाडी पण आपली व्यवस्थित पार्क करून झालेली आहे, मस्त साईडलाच लावली. आणि इकडे रोड पण जातो खाली, तिकडे गाड्या पण जातात. सो करेक्ट आहे बघा, तुम्ही बघू शकता वेंगुर्ला किनारा, वेंगुर्ला बीचच्या इथे आहोत आपण, सागरेश्वर बीचकडे. सो जायच्या अगोदर इकडे सुंदर मंदिर आहे, श्रीदेव सागरेश्वर मंदिर. तर पहिली गोष्ट तर पाया पडूया. प्लॅनमध्ये थोडासा चेंज आलेला आहे, आपल्याला लांबनच पाया पडावं लागेल, आम्हाला परत अडचण आहे त्यामुळे. तुम्ही पण पाया पडून घ्या. आणि आपण आता जाणार आहोत मस्त बीचकडे, चालत मजा करत. चला आई एकदा येऊन गेलेली आहे ना आई, आम्ही देवांबरोबर गेलेलो, सोमवती कार्यक्रम होतो तेव्हा. कसं वाटतं दिव्या? हा बरं वाटतं. रोड पण एकदम मस्त आणि गाड्या डायरेक्ट खाली पण जातात. मागच्या मी बरेच जेव्हा भाड्याला इकडे आलो तेव्हा गाडी डायरेक्ट खालीच घेऊन गेलो होतो, पण आता असतील बरेच जण लोक वगैरे, त्याच्यामुळे गाडीवरतीच लावली, उगाच अडचण नको काय. आणि आमचा टायमिंग मस्त आहे यायचा, हा टायमिंग परफेक्ट आहे. 3:35 झालीत करेक्ट. पोहोचतो टाईमवरतीच आपण.
अडे गाडी आणली होती लागणार असते मस्त ना. सावळी होती. हो. कोण नव्हता जास्त कोण नव्हता. ते कधी इल्ल दिव्या आम्ही कॉलेज झाल्यानंतर इल्ल होती काय. मैत्रिणी आणि इल्लाय काय. आता तर अरेंजमेंट आहे बघा, दुकानं वगैरे पण लागली. आता मागच्या वेळी दुकानं पण नव्हती मी आलेलो तेव्हा. तर हा आहे मंडळी सुंदर दूरपर्यंत पसरलेला सागरेश्वर किनारा. एकदम शांत आणि आहे गर्दी बऱ्यापैकी कमी पण आहे बघायला गेलात तर. आणि आता काय रविवार आहे त्याच्यामुळे सुट्टीच्या दिवशी एन्जॉय करायला येणार आहे काय. स्वच्छ सुंदर. हा स्वच्छ सुंदर तेवढं आहे काय मस्त एकदम टापटीप. खूप भारी वाटतं एकदम. आमचे काय पाण्यात जाणारे कोण नाही आहेत, असेच फक्त बघतले. रेती येतली. आणि आईक फिराक आणूचाच होता, आता आईक फिराक घेऊन इले मी मस्त बीच वरती. पप्पा मिसिंग असत फक्त, पप्पांका जरा कामाक जावचं लागलं त्याच्यामुळे. खूप भारी वाटतं, बघू शकताय मस्त. ऊन बसता हा ऊन मंडई जोरदारच बसते एकदम डोळ्यावरती. टोपी आणायला पाहिजे होती आणि आता एवढं आलोयच तर मस्त की पाण्याच्या जरा जवळ जाऊया. खूप भारी वाटते एकदम. आंघोळ करायला यायला मस्त होतं एकदम. फिरायलाच एकदम भारी वाटते जबरदस्त. फिरता फिरता दिव्याला काय भेटलेलं आहे बघा, आणि तो पण जिवंत. काय म्हणताय का खूप आहे काय या सिम्पले नाही पण आम्ही काय म्हणतो मुळे मुळे. नाही हे जिवंत नाहीत. भारी वाटतं. आता जवळ आले पाण्याच्या एकदम मस्त. एकच जिवंत भेटले का सोड या पाण्यातच टाकते डायरेक्ट. ओके कसं वाटतं. दिव्यान पाय भिजवल्या ना शेवटी. आमचं लक्ष पडलं त्याचे मस्त बोटी असत ना त्यांच्याकडे, मासेमारीच्या वाकडता बोटी असत काय. नाही नाही ते खायचे हा झालेले होते आई मेलेले असत बघ, काढून बघ. कुठचे मेलेले असत, कुठचे जिवंत असत. बरं आलं ह्या टायमा का दिलो आई. मळबडीचं तरी वातावरण नाही तर उन्हात तू काय बघू पण शकणार. आता जरा म्हणजे ऊन पण कमी झाला. पावसाचे ढग मध्ये मध्ये येतात थोडे थोडे त्याच्यामुळे. होय होय जाऊया त्या झाडी चल आई. दिव्यानी मस्त मजा करतात, फोटो काढतायत. पोहोचलो एकदाचे आणि जसं बघायला गेलात ना तर असं बघताना जवळ असं वाटतं, पण चालत चालत खूप पुढे आल्यानंतर कळतं की बराच लांब आहे. माउंट मेरी लिहिलेलं आहे बघा, जाळी वगैरे आहेत आतमध्ये बघू शकते. बघा जाळी आहेत मासेमारीची मस्त. असं झालं काहीतरी सागरेश्वरा का वाटतं. श आणि व आहे बघ आणि वर एका पण नंबर असतो. MH5 NM 4058 संध्याकाळी असं शकता. पाणी पण असं घातलेलं नाही वाटतं सकाळी कदाचित. म्हणजे हे अजून थोडेसे शंकू असताना तसे आहेत छोटेसे आणि ते पण आहेत. हे पण जिवंत आहेत. मोठा नाही छोटे तुम्ही बघताय ना, हे जिवंत आहेत. आणि ते बघा येतात पाण्याबरोबर आणि परत रिटर्न जातात हळूहळू. आणि त्यांचे ते मार्क वगैरे बनतात मध्ये मध्ये बघा, तुम्हाला दाखवतो. मी आल्यापासून अनुकरण करतो. हे मार्क कशाचे बनलेत बघू शकते. अगदी डिझाईन वगैरे असताना तसे वाटतात हे मार्ग. हे बघा हे बघा हळूहळू चालतोय. आपण चालतोय एकदम भारी वाटतं. म्हणजे करेक्ट ना त्या साईडला आहे वेंगुर्ला बंदर, तिकडच्या साईडला खूपच भारी वाटते. तुम्ही बऱ्यापैकी जण इकडे येऊन गेला असाल, मला काय सांगायची गरज नाही तुम्हाला. पण आला नसाल तर नक्की या, अनुभव घेऊन जा एकदम मस्त. आमची सुंदर सुंदर बीच बघा, मस्त वाटते भारी. आणि आज त्या सुट्टीत होती, बाबूला आणि सुट्टी नव्हती, त्यांनी खास सुट्टी घेतली. मी बोललो जायचं आहे म्हणून, त्याच्यामुळे मला काय उद्या पण सुट्टी आहे, उद्या सोमवार आहे. फिरून तर मंडई आमचं झालेलं आहे. आणि आता काय जायचं आई. आई येताना मंडई ना ते मंचुरियनचं दुकान दिसलं, ते कबान असं तर मागच्या टायमाला मी दाखवले व्हिडिओमध्ये थैसर. तर थंय जाऊचं आता मंचुरियन खाऊक. कोणा आवडतं दिव्या होय मंचुरियन नको हा चला सगळ्यांका होईल. बराच चालल्यानंतर पोहोचलो. आई आणि गेले तिकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला मस्त ते कबान आहे ज्यांचं बोलत होतं तुम्हाला. तुम्ही मस्त शांत बसू शकता. पुढे वॉशरूमची वगैरे पण सोय आहे त्या साईडला, तिकडे जाऊन तुम्ही यूज करू शकताय. आई आणि थांबलीत मंचुरियन खायला. आपले मंचुरियन तर आपण घेतलेत आणि मस्त कबानाच्या इकडेच जातोय. आई आणि पण येत आहेत पाठीमागणं. दिव्या तर आली, मस्त बसूया. सगळेजण आले, बसलोय. कसं वाटतं आई.
भारी टेस्ट बरी आहे ना. मंचुरियन खाऊ का नाही? मंचुरियन काय घेतलं माहिती आहे आम्ही, हे बघा ते शेंगदाणे वगैरे, त्याच्यात चाट मसाला, त्याच्यानंतर कांदा वगैरे टाकलेले, टोमॅटो, हे एक आहे. आणि हे ट्राय करूया. या एकदम मस्त. आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता जरा पुढे आलो आहे. आईचे जरा छोटे फोटो काढूया थोडेसे. जरा इकडे झोपा वगैरे म्हणजे बघायला गेलं तिकडे रेस्टॉरंट आहे एक, जिकडे येऊन तुम्ही जेवणाचा मस्त आनंद घेऊ शकताय. हे काय असेल ते. दिव्याने बसलेत मस्त झोपाळ्यावरती. असं कसं बसलं? घेऊ झोके आता. अरे उलटू बसला. ते चौकात बस नको. दिव्या बसले झोपाळ्यावरती मस्त झोके घ्यायला. मस्त वाटतं एकदम. कसं वाटतं? मस्त वाटतं. रवतोयच हो तर हा. नको. तू का बसा काय? उठ दिव्या, चल उठ चल. आई किती वर्षांनी झोपाळ्यावर बसतं? हो. खूप म्हणजे. पण नाही बसलेलं. बघा बाबू लहान असताना बांधलेलं घरात तेव्हा बाबू आता मोठा झालो. बस घे तर काय नाही. नाही म्हणायचो हा. पाठी पलट सीधा. बसलोस मा. दिव्या मंडई त्या दोरीकडे आधी बघतो. बस दिव्या झोपळ धर. नाही दा झोपळ धर. आता जातोय भाजी घ्यायला. भाजी घरात घेऊन जाऊची. भाजी असं आणि त्याच्या भाजीत फणस आहे, भोपळो आहे, कोबी, दोडकी, वांगी. अगदी प्रत्यक्ष जसे असतात ना खरे तसं आहे. सेम स्ट्रक्चर पण तसंच आहे बऱ्यापैकी. बाकी फळ वगैरे कोबी, भोपळा, मिरची सुद्धा मग वांगी ते दोडकी नाही डेड बघ. भोपळो तो दुधी भोपळो. सो या साईडला रेस्टॉरंट आहे बघा, तुम्ही बघू शकता MTDCचा. फोटो यांचे काढू काय मंडई परत आता मध्ये. ते पण येतो. भाजी घेऊ आता. आमची घेऊन झाली. चला आता एकच शिल्लक राहिला तो म्हणजे नाकवा. या ओके. मस्त भारी वाटतंच गे. फिरून वगैरे झालाय आमचा आणि परत एकदा मी आलो रिक्षामध्ये आणि आता आम्ही निघतोय इकडनं. टाइम झालाय करेक्ट तुम्हाला सांगतो 4:36 झालेली आहेत. सो जाऊया म्हणजे टाइमवर पप्पा याच्या अगोदर आपण घरी पोहोचू. A few moments later. घरी पोहोचेपर्यंत टाइम झालेला आहे 6:45. तर थोडा बाजारात गेलो होतो कुडामध्ये, मार्केटमध्ये, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. मी पप्पा पण आलेले आहेत तोपर्यंत कामावरनं घरी. भूक लागली काय रे? भूक लागली. बाबू तर घरात आलाय. फायनली सगळ्यांचे कपडे वगैरे चेंज करून झालेले आहेत आणि आमचा रोजचा चायचा टाइम झालेला आहे. 7:05 झालीत. तर आज खाऊ वेंगुर्ल्यावरनं घेऊन आलोय. वेंगुर्ला स्पेशल काय आहे तुम्हाला दाखवते बघा. हे मोठे पाहुणे आहेत, छोटे काय म्हणतात त्यांना काय म्हणतात माहिती नाही. म्हणते बारके पाव एकदम छोटे असतात ते बघा. आणि म्हणजे केक वगैरे असतात तसे. खरं सांगायचं म्हणजे आम्ही चौकोनी पावसाठी पूर्ण बाजारपेठ पालथी घातली. एका दुकानात पण पाव नाही. प्रत्येक दोघा तिघांकडे सगळ्यांकडे संपलेले. मग शेवटी आमका हे भेटले. आणि हे पण ते काय अप्सरा बेकरीमध्ये ना. अप्सरा बेकरी. नंतर ते बोलले अप्सरा बेकरीत बघा त्यांच्याकडे तर हे भेटले. आणि हे काय ताई? हे पावत त्याच्यावरती जिरा बटर लिहिलेला. हे बघ जिरा बटर अप्सरा बेकरी. ते हे त्रिकोणी काय? ती पण बिस्किट. ही सगळी आम्ही लहान असताना खाल्लेली. आम्ही आडेलीत राहत होतो तेव्हा ते पाववाले त्यासला घेऊन येते हे. आणि पण ती ही ह्याच्यापेक्षा लहान आकारान होती आणि कडक असायची. यावा चाय पिऊक आणि बिस्किट खाऊ त्रिकोणी. वेंगुर्ल्याचं पाव असला तर आमका ते चौकानी पाव पाठवून द्या. पाठवून दे का कुरिअर करा. एकला दे कुडात. हे बाई किती मस्त वाटत. गोड असतील फ्रेश वाटतात ताजे. खाऊन बघूया. मग एवढं नको जरा सुधी.
नॉर्मल जरा जरा गोड असतो तुला. तर चाय वगैरे पिऊन झालेली आहे आमची आणि आता थोड्या वेळानंतर 8:15ला मी जाणार आहे भाड्याला आणि आता करतो मस्त ब्लॉग एडिट, कारण ब्लॉग पण बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.